happy chicken dana dane upar dana ee chicken dana chache upar ladka nache ladka hai deewana ee chicken dana bolo bolo kaun bhopla chikoni la yala evda ve ha kuthe hotas usheer ka zala aho kay zala rashtyatun yet hoto na te ek manshachi 50 rupayachi note tharavli ma मग काय किती शोधत होता तो माहिती आहे का अर्धा तास झाला शोधत होता त्याला मिळतच नव्हती मी पण तिथं उभा राहून किती घामाघूम झालो शेवटी कंटाळून तो गेला अरे पण तुला काय यायला उशीर झाला तू काय नोट शोधत होतास का नाही मी त्या नोटीवर उभा होतो अरे बजा माझी शिकवणीची फी दिली नाहीये दोन महिने कधी देणार हा बाबा म्हणलेत आकडा लागल्यावर देतो कसला आकडा तुम्हाला आकडा माहित नाही गणित शिकवताना मला तुम्ही आणि तुम्हाला आकडा माहित नाही अरे छू छू तू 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 तुमच्या जिंदगानीवर आकडा माहित नाही अहो बघा तुमच्या शिक्षकांचा संप चालू आहे का नाही तो 77वा दिवस होता बाप म्हणला माझा 77वा म्हणजे डबल सत्ता कल्याणला ओपनला लावून टाकूया मग काय चौकी आली म्हणजे तुम्हाला माहिती आहे सगळं मला नाही माहिती म्हणजे तू मला त्या आकड्यांबद्दल विचारतोय मग तुम्हाला काय वाटलं मी गणिताबद्दल विचारतोय काय म्हणजे तुझे बाबा आकडा मटका खेळतात हा मग ते त्यातले प्राध्यापक आहेत काल मला पण घेऊन गेले होते आकडा लावायला तू तू आकडा खेळलास मग काय करणार मी मला विचारलं तुझ्या स्वप्नात कोण आलं मी म्हटलं मालती मालती तिरी मी तिरी लावला त्यांनी चौका लावला त्यांच्या चौक्याने आला माझी तिरी आली त्यांचा आकडा आला नाही ना का ते चौका लावतात मला लय मारतात म्हणजे तुझे वडील दारू पितात आणि तुला मारतात हा ना मग तुझी आई काहीच बोलत नाही कुठल्या आईबद्दल बोलते तू प्रत्येकाला एकच आई असते तो इतिहास झाला अरे पण तुझे वडील तुला सोडायला येतात तेव्हा तर सभ्य वाटतात अरे तीच तर त्यांची खासियत आहे ना अरे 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 मला खूप काळजी वाटते रे तुझी आणि बाबा हो अशाच काळजी करून माझ्या आया वाढल्यात तुम्ही अजून आया वाढवू नका माझ्या तुमच्या पाया पडतो मी तुम्ही मला इथं शिकवणी घ्यायला बोलवलेत का माझ्या बॅकग्राऊंड विचारायला शिकवणी आपण इतर विषयांकडे वळूया बर मी जाऊ कुठे जाऊ आता शिकवणीला सुरुवात करायची आहे ना मला सांग चार दिशा कोणत्या स्टील ॲल्युमिनियम पितळ हे काय आहे चार दिशा भाई ह्या गुजराती आहेत म्हणजे डी शहा असं नाव आहे ना अरे चार दिशा म्हटलं पूर्व पश्चिम उत्तर दक्षिण मी सांगणार होतो ना त्याच्या आधी तुम्हीच बोललात म्हणजे तुला माहित होत मग आता ह्या प्रश्नाचं उत्तर दे न्यूटनला गुरुत्वाकर्षणाचा शोध कशामुळे लागला माझ्या बापामुळे कानफटाबींना सफरचंदामुळे लागला तो त्याला लागला असेल पण मला माहिती आहे माझ्या बापामुळे गुरुत्वाकर्षणाचा शोध लागलेला आहे काय बोलतोय तू कसे सकाळी गुरुत्वाकर्षण कमी असत आणि संध्याकाळी वाढत काय पुरावा काय माझ्या बाबाने सकाळी कामावर जाताना असं जातो आणि संध्याकाळी येताना असं पडत पडत येतो म्हणजे काय याचा अर्थ काय गुरुत्वाकर्षण सकाळी कमी संध्याकाळी जास्त असत असं नको कर अभ्यास कर अभ्यास कर अभ्यास केलास तर मोठा होशील सायंटिस्ट होशील तू जर नासा मध्ये गेलास तर काय होईल तर नासाचं नाव बदलून नासाने ठेवावं लागेल वचन दिले मी 80% मिळवून देईन म्हणून मग मी तर 100% मिळू शकतो 100% चेष्टा करतोस माझी मग चेष्टेला सुरुवात कोणी केली मी
झाले व्यायाम असे प्रकार करून झाले झाले. आता मी तुला व्याकरण शिकवणार आहे. स्त्रीलिंगी आणि पुल्लिंगी. स्त्रीलिंगी त्याच्यावरचे मी प्रश्न तुला नाही विचारणार. तू खूप वाह्यात गेलेस. आता मी तुला काल शिकवलंय त्याचा एक प्रश्न विचारणार आहे. त्याच जर उत्तर नाही दिलंस तर उद्या माझ्या शिकवणीला यायचं नाही. कळलं? झेलमची लढाई कशी? झेलमची लढाई कशी झाली? मी जाऊन येऊ. कुठे? झेलमला विचारून येतो. झेलम नदीच्या काठी जी झाली ना लढाई, ती कशी झाली? हे नदीच्या काठी कशाला लढाई करतात? तिथं धुनी मांडी करायची सोडून तिथं काय शिकवलं? प्रश्न विचारला ना त्याचं उत्तर दे. झेलमची लढाई कशी झाली? हा माहितीये मला. जिंदगी तो बेवफा एक दिन ठुकराएगी. मौत में लागत ना ये. मेरे मरने के बाद दुश्मन से बदला लेना. हे बघ, मी गेल्यावर माझ्या पोरांचा सांभाळ नीट कर. हिंदी चिनी भाय भाय. झेलम नदीच्या काठी हिंदी चिनी भाय.